नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीचे गणित भाग 2 मधील पहिले प्रकरण समरूपता हे पाहणार आहोत. आपण सुरुवातीला समरूपता त्याची ओळख इयत्ता 9वी मध्ये केलेली आहे. समरूपतेला इंग्रजी मध्ये आपण सिमिलॅरिटी हा शब्द प्रयोग करून आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा तो शब्द प्रयोग दिलेला आहे. समरूपता समरूपता म्हणजे काय हे आपण सुरुवातीला या पाठाच्या प्रस्तावनेमध्ये शिकायचे. आता प्रस्तावनेमध्ये आपण काय शिकणार आहे तर समरूपता इयत्ता 9वी मध्ये आपण जो घटक बघितलाय त्या समरूपतेमध्ये आपण समरूपतेचे गुणधर्म बघितले. त्याच पद्धतीनं समरूपता त्रिकोणाच्या संदर्भात बघितलेले आहे. त्रिकोणाचे गुणधर्म पाहत असताना समरूपता आणि एकरूपता असे दोन गुणधर्म आपण इयत्ता 9वी मध्ये शिकलेले आहे. आता तुम्हाला माहित आहे एकरूपता हा गुणधर्म तुम्हाला माहित आहे. उदाहरणार्थ द्यायला गेलं तर आपल्या हाताचे तळवे असतील, हा डावा हात आणि उजवा हात ज्याचा आपण एकत्र मिळवतोय तो एकमेकाला तंतोतंत जुळतोय, ह्याचा अर्थ ते दोन्ही कर हात एकरूप आहे. म्हणून आपण एकरूपतेची व्याख्या जर करायची झाली तर कोणतेही दोन भौमितिक वस्तू जर एकमेकाला तंतोतंत जुळत असतील तर त्यांना आपण एकरूप म्हणतो. आता समरूपता म्हणजे काय हे आपण आपल्याला शिकायचं, याच्या अगोदर आपण नवीन शिकलेलं आहे. तर समरूपता म्हणजे काय दिसायला सारखी आहे. उदाहरणार्थ दोन जुळी भावंड असतात पण त्याच्यामध्ये कोणतं उंच असतो एक कोणतं तब्येतीत जास्त असतो एखादा लहान असतो त्या ठिकाणी आपण ते उदाहरण देऊ शकतो समृद्धीचं. आणि उदाहरण देऊ शकतोय आपण फुटबॉल घेतला आणि लहान क्रिकेटचा चेंडू घेतला. आता या दोन्ही पण वस्तूला आपण बोलत म्हणतोय मात्र त्यांच्या त्रिज्येमध्ये काय फरक आहे म्हणून त्या दोन वस्तू एकरूप न होता त्या समरूप होतात. आणि उदाहरण देता येईल आपल्याला ते म्हणजे फोटोग्राफरचं असेल. म्हणजे समजा आपण एखादा फोटो आयडेंटिटी कार्ड करतोय फोटोग्राफरकडे जाऊन आणि तोच फोटोग्राफर सांगतो की हा मोठा फोटो करून द्या किंवा स्टॅम्प साईज द्या किंवा आयडेंटिटी साईज द्या. अशा प्रकारचा आपण फोटो काढून घेत असतो तोच फोटो आपण विविध प्रकारे काढत असतो, वेगवेगळ्या आकारामध्ये काढत असतो, साईजमध्ये काढत असतो, त्याला आपण समरूप फोटो म्हणत असतो. आता आपण या वर्षात समृद्धीमध्ये काय शिकायला आहे तर त्रिकोणाच्या गुणधर्म आपण शिकायला आहे. तुम्हाला सर्वांना माहित आहे त्रिकोणाचं क्षेत्रफळ हे कसं असतं तर ज्या त्रिकोणाच्या तुम्हाला पायाने उंची माहित असेल तर त्याच्यावर आपण त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची असं म्हणतो. तुम्ही हे पुन्हा उपयोग आहे तर ज्या त्रिकोणाची पायाने उंची माहिती आहे असं त्रिकोण साठी. आता आपण या वर्षी समरूपता या प्रकरणामध्ये पहिला जो मुद्दा शिकायचा आहे दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर. बघ आता दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर म्हणजे काय, कोणत्याही दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर असे त्रिकोण ज्यांचा पाया आणि उंची माहित आहे. उदाहरण हा त्रिकोण एबीसी आहे, हा त्रिकोण पीक्यूआर आहे. तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात येते की हा त्रिकोण असा आढावा काढणे हा थोडा उघड आहे उंच आहे. आता या एबीसी मध्ये तुम्हाला हा बीसी जो दिसतोय हा बीसी काय आहे, हा बीसी पाया आहे त्रिकोणाचा. लक्षात आलं ज्या पायावरती हा त्रिकोण एबीसी उभा आहे म्हणून या त्रिकोणाचा पाया काय आहे बीसी. त्याच पद्धतीनं या त्रिकोणाची उंची म्हणजे पायासमोर सम्मुख शिरोबिंदू आहे ए, तर या ए मध्ये जो लंब टाकलेला असतो या त्रिकोणाची उंची होते. उदाहरणार्थ एडी, आता एडी ही त्रिकोण एबीसीची काय आहे उंची. तसंच हा त्रिकोण असेल पी क्यू आर, आता या त्रिकोण पी क्यू आर मध्ये हा पी क्यू आर क्यू आर या पायावरती उभा आहे म्हणजे पी क्यू आरचा पाया काय आहे क्यू आर, म्हणजे पाया त्याचा काय आहे क्यू आर. त्याच पद्धतीनं या पायाचा सम्मुख शिरोबिंदू पी आहे आणि पी मध्ये जो लंब टाकला आहे पी एस, हा पी एस या पी क्यू आर ची उंची आहे म्हणजे या त्रिकोणाची उंची काय असणार आहे पी एस. ठीक आहे. आता बघा आपण काय शिकणार आहे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतोय रेशियो ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल्स. म्हणजे मी काय म्हणेन कोणत्याही दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे कोणत्या तर ज्या त्रिकोणाचा पाया उंची माहिती आहे अशा दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा आपण गुणधर्म अभ्यासायचा आहे. मग ह्या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं काय घ्यायला पाहिजे आपल्याला तर गुणोत्तर घ्यायला पाहिजे. मग हा त्रिकोण काय आहे एबीसी म्हणजे एरिया त्रिकोण एबीसी छेद हा दुसरा त्रिकोण काय आहे एरिया त्रिकोण पी क्यू आर. या दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ गुणोत्तर घेताना एबीसीचं क्षेत्रफळ काय होणार सांगा 1/2
डैश डैश गुणिले डैश डैश म्हणजे 102 गुणिले पाया गुणिले उंची. आता एबीसी चा पाया किती काय दिला आहे बीसी, तसंच उंची काय दिली आहे त्याची ए. त्याच पद्धतीने हा त्रिकोण पीक्यूआर आहे तो संगम पाया पाया काय आहे क्यू आर आणि पीक्यूआर हा पीक्यूआर आहे त्याची उंची काय आहे पी एस. ठीक आहे बाप, इथं 102 ला 102 जाणार आता राहणार काय बघा इथं बी सी गुणिले हे ए डी छे क्यू आर गुणिले हे पी एस. आता आपल्याला जर ह्या खालच्या गुणोत्तराकडून लक्ष दिलं तर हे गुणोत्तर कसं होते बघा, एरिया त्रिकोण ए बी सी म्हणजे हा पहिला त्रिकोण आपण मानला हा आणि दुसरा त्रिकोण कुठला पी क्यू आर. तर ह्या ए बी सी च पी क्यू आर गुणोत्तर म्हणजे एरिया त्रिकोण एबीसी छेद एरिया त्रिकोण पीक्यूआर यांचं गुणोत्तर जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की एबीसी ची संगत पाया आणि उंची यांचा गुणाकार भागिले पीक्यूआरचा पाया संगत पाया आणि त्याची उंची यांचा गुणाकार. याच्यावर आपण काय सांगू शकतोय तर कोणत्याही दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं जर तुम्ही असं गुणोत्तर घेतलं तर हे पुन्हा इतकं असतंय तर हे त्या त्रिकोणाच्या संगत पाया आणि उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तर इतकं असतं. आता तुमच्या लक्षात आलं असेल की एरिया त्रिकोण एबीसी छेद एरिया त्रिकोण पी क्यू आर बरोबर पी सी गुणिले एडी छेद क्यू आर गुणिले पी एस. याच्यावर आपल्या असं लक्षात येते की तो एबीसीचा पाया आणि उंची यांचा गुणाकार आहे. ठीक आहे, आणि पी क्यू आरचा पाया आणि उंची यांचा इथे गुणाकार दर्शवला आहे. याच्यावर आपण काय सांगू शकतोय कोणत्याही दोन त्रिकोणा क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पाया आणि उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तर इतकं असतं हे येऊ दे. आता याच्यावर आपण पहिल्या त्रिकोणाला म्हणजे एबीसी क्षेत्रफळ आपण एवढं मांडलं आणि पी क्यू आरचं क्षेत्रफळ आपण एक मांडलं तर ह्या त्रिकोणाचा पाया पी वन होणार आणि उंची एच वन आणि दुसऱ्या त्रिकोणाचा पाया बी टू होणार आणि उंची एच टू. आणि आपल्याला असं म्हटलं येते की ए वन छेद ए टू बरोबर म्हणजे पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ छेद दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर पहिल्या त्रिकोणाच्या संगत पाया आणि उंची यांचा गुणाकार भागिले दुसऱ्या त्रिकोणाचा पाया आणि दुसऱ्या त्रिकोणाची उंची यांचा गुणाकार. लक्षात आलं तर आता आपण पहिला गुणधर्म जो आहे दोन त्रिकोण क्षेत्रफळाचा गुणोत्तर ह्याचा आपण गुणधर्म पाहिल्यानंतर आता आपण त्याच्यातली पहिली अट बघायची. तर पहिल्या अटमध्ये काय तुम्हाला दिलेले दोन त्रिकोण असतील हे दोन त्रिकोण समजा त्या दोन्ही त्रिकोण एकाच पायावरती असतील समान पायाचे असतील तर अशा त्रिकोणासाठी दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हा गुणधर्म कसा होतो पाहू. पण आता फॉर एक्झाम्पल आपण आकृतीत काढलेले आहे ए बी सी आणि दुसरी त्रिकोण काढलाय बी डी बी सी. आता ए बी सी आणि हा डी बी सी ह्या दोन्ही त्रिकोणाचा पाया बरोबर बी सी पाया काय बी सी म्हणजे या दोन्ही त्रिकोणाचा समान पाय दोन्ही त्रिकोणाचा पाया समान आहे याला आपण दुसरा शब्द सामायिक पाय दोन्ही त्रिकोण सामायिक पायावर आहे. आता मग या त्रिकोणांचा तुम्हाला पाया पहिला त्रिकोण जो आहे ए बी सी ह्या एबीसीचा पाया काय आहे बी सी. तसंच ए बी सी ची उंची काढणार आहे तर बी सी च्या समोर सर्व बिंदू ए आहे म्हणजे ए म्हणजेच याची उंची काढणार आहे ए. आता दुसरा त्रिकोण आपण घेऊया डी बी सी. आता त्रिकोण डी बी सी चा पाया काय होणार तोच राहणार बी सी मात्र बी सी समोरचा हा डी शिरोबिंदू असणार आहे आणि डी शिरोबिंदू टाकलेला डी एफ हा दुसऱ्या त्रिकोणाची उंची असणार म्हणजे डी. आता बघा पहिल्या त्रिकोणाला पाया बी सी माहित आहे उंची त्याची ए तसं दुसरा त्रिकोण डी बी सी च पाया बी सी आणि उंची काय आहे डी एफ. आता हे दोन्ही माहित आहे मी तुम्हाला दोन्ही गोष्टी दोन्ही त्रिकोणात एक लक्षात आलं असेल की ह्या दोन्ही त्रिकोणाचा पाया काय समान म्हणजे ह्या दोन त्रिकोण क्षेत्रफळाचं गुणोत्तर घ्या म्हणजे एरिया त्रिकोण एबीसी एरिया त्रिकोण एबीसी चे एरिया त्रिकोण डी बी आणि सी हा डी बी ह्या दोन त्रिकोण क्षेत्र गुणोत्तर बरोबर एक चे दोन. आता त्रिकोण क्षेत्रफळ वापरायचं वरच्या त्रिकोणासाठी पाया गुणिले उंची आता एबीसी चा पाया काय बी सी आणि उंची काय आहे त्याची ए. तसंच त्रिकोण डीबीसी चा पाया काय आहे बी सी आणि याची उंची काय आहे डी
उंची काय df ठीक आहे मग आता मग तुम्हाला काय लक्षात येईल 1/2 ला 1/2 जाणार तर bc ला काय होणार bc चा भाग लागणार आता bc ची किंमत 1 असणार पाय सामान्य काय म्हणतो 1 असणार म्हणजे bc ला bc ना आणि राहिले काय इथं आपलं तर इथं आपलं राहते फक्त ae df म्हणजे लक्षात घ्या हा त्रिकोण abc आणि एरिया त्रिकोण df या पहिल्या त्रिकोण क्षेत्रफळ आपण a1 मानलं आणि दुसऱ्या त्रिकोण क्षेत्रफळ आपण a2 मानलं तर ae ही पहिल्या त्रिकोणाची म्हणजे abc ची काय उंची आहे ae म्हणजे याची उंची h1 आणि दुसरा त्रिकोण a2 याची उंची काय होणार मग h2 तर याचा तुमचा असं लक्षात येईल की कोणती आहे दोन त्रिकोणाचा जर पाया सामायिक असेल समान असेल तर त्या दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ गुणोत्तर हे त्याच्या उंचीच्या गुणोत्तरा इतकं असतं ते आपण आता इकडे अटीमध्ये लिहूया म्हणजे समान पायासाठी समान पाया असणाऱ्या त्रिकोणासाठी a1/a2 बरोबर काय लिहिणार आपण h1/h2 म्हणजे पहिल्या त्रिकोणातून दुसऱ्या त्रिकोण क्षेत्रफळ गुणोत्तर घेत असताना त्यांच्या संगत उंचीचे गुणोत्तर घ्यायचे असते आणि इथं काय होत असते पहिल्या त्रिकोणाचा पाया आणि दुसऱ्या त्रिकोणाचा पाया समान असतो म्हणजे दोन समान पाया असणारे त्रिकोण क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत उंचीच्या गुणोत्तरात असते हे जर तुमच्या लक्षात येते स्टार्ट आता आपण दुसरी अट बघायची दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर याच्यामध्ये दुसरी अट काय ठरते आता आपण पहिल्या अटीत काय केलं दिलेले दोन्ही त्रिकोण समान काय असतील पाया असेल समान त्यांचा तर मी क्षेत्रफळ त्यांच्या उंचीच्या गुणोत्तरात येत होतो आता आपण अट दोन मध्ये समान उंची असणाऱ्या दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळाचे गुणोत्तर नेमकं कसं होतंय ते आपण बघणार त्यासाठी मी एक आकृती काढली बघा तर ए बी डी हा एक त्रिकोण दिसतोय आणि दुसरा त्रिकोण आहे बघा ए डी बी हा दुसरा ट्रायंगल आहे आणि हा पहिला ट्रायंगल आहे पहिला त्रिकोण आणि हा दुसरा त्रिकोण पहिला त्रिकोण ए बी डी आणि दुसरा त्रिकोण आहे ए डी सी आता या दोन्ही त्रिकोणात बघा ए बी डी चा पाया काय आहे बी डी तर इथं पाया मिळतो बी डी त्यानंतर ए डी सी ह्या त्रिकोणाचा पाया काय आहे डी सी तर दुसऱ्या त्रिकोणाचा पाया काय आहे डी सी आता या दोन्ही त्रिकोणात दोन्ही त्रिकोणाचा एका सामायिक शिरोबिंदू बद्दल त्यांचं काय त्याला आरंभ झाला त्यांचा जो शिरोबिंदू आहे हा दोन्ही त्रिकोणाचा शिरोबिंदू आहे सामायिक शिरोबिंदू आहे मग ह्या दोन्ही त्रिकोणाची जर लंब काढायचा म्हटला तर तुम्हाला काय होईल तो एकच मिळेल आणि म्हणून ह्या दोन्ही त्रिकोणाची उंची तुम्हाला इथं काय करता येईल समान सांगता येते म्हणजे ए बी डी याची सुद्धा उंची काय होणार आहे ए आणि दुसरा जो विशाल त्रिकोण आहे ए बी सी ह्याची सुद्धा उंची काय असणार आहे ए असणार मग आता या दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ गुणोत्तर म्हणजे एरिया त्रिकोण ए बी डी छेद एरिया त्रिकोण ए डी सी बरोबर 1/2 ए बी डी चा पाया बी डी आणि याची उंची आहे ए तसंच एडीसीचा पाया डी सी आणि याची उंची काय आहे ए मग इथं सामायिक काय सांगणार अंशात 1/2 आहे 1/2 1/2 एक 1/2 म्हणजे 1/2 ला 1/2 झालं त्याच पद्धतीने ए ला ए जाणार कारण काय ए ची किंमत तीच असणार आहे समान असणार आहे मग राहिलं काय इथं बी डी आणि मग डी सी म्हणजेच काय एरिया त्रिकोण एबीसीला तुम्ही A1 म्हणलं म्हणजे पहिल्या त्रिकोण क्षेत्रफळ म्हणलं आणि डीबीसीला आपण दुसऱ्या त्रिकोण क्षेत्रफळ A2 म्हणलं तर बी डी काय एबीसीची एबीसीची काय आहे आपण काय बघणार बी डी काय पाया पहिल्या त्रिकोण पाया B1 आणि दुसरा त्रिकोण डीबीसी याचं डीसी काय आहे तर दुसऱ्या त्रिकोणाचं काय आहे पाया B2 म्हणजे ह्याच्यावर तुमच्या लक्षात आलं असेल कोणत्याही दोन त्रिकोणा जर समान उंची असेल तर त्या दोन त्रिकोण क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायाच्या गुणोत्तर इतकं असतं मग याच्यावर आपण अट दुसरी मांडायचं अट दोन समान उंची असणाऱ्या त्रिकोणामध्ये बघा a1/a2 बरोबर कारण b1/b2 कारण तिथं काय समान असतं का h1 बरोबर h2 म्हणजे आपल्याला सांगता येते ज्या त्रिकोणामध्ये समान उंची असते ज्या त्रिकोणामध्ये समान उंची असते त्या दोन त्रिकोण क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायाचं गुणोत्तर एक असते दोन मिनिटं आकृती सुद्धा बघा पण तर ए बी डी आणि ए डी सी ह्या दोन समान उंची असलेल्या त्रिकोणामध्ये
या दोन सूत्र क्षेत्रफळ गुणोत्तर त्यांचा पाया BD / DC यांच्या गुणोत्तराइतकं असते. आता आपण दोन सूत्र क्षेत्रफळ गुणोत्तर मध्ये प्लास्टिकची तिसरी अट पाहणार आहे. त्याच्यामध्ये काय तुम्हाला जर आतापर्यंत आपण काय बघितलं, पहिल्या त्रिकोणात दोन्ही त्रिकोण पाया उंची समान नव्हते, म्हणजे असमान पाया उंची आपण त्रिकोणाचं क्षेत्रफळ बघितलं. ते सूत्र A1 / A2 बरोबर B1 × H1 / H2. त्यानंतर दुसऱ्या त्याच्यात काय केलं, समान पाय असतात त्रिकोणाचे क्षेत्रफळ गुणोत्तर बघितलं, त्यात A1 / A2 बरोबर पाया समान असेल तर उंचीचं गुणोत्तर घेतो आणि उंची समान असेल तर पायाचे गुणोत्तर घेतो. आता पण जर दिलेल्या दोन्ही त्रिकोणाचा पाया पण तोच आहे आणि उंची पण तोच आहे, मग अशा आपण येऊ शकते किंवा देता तुम्हाला दिलेल्या दोन त्रिकोण पायाची लांबी समान देते, उंचीची लांबी समान देते. आता चित्र जो त्रिकोण काढलाय हा कसा पाहिजे तर समलंब चौकोन आहे, आणि समलंब चौकोनामध्ये काय परिस्थिती असतात, तुम्ही अशा पद्धतीने जर त्रिकोण तुम्ही तयार केला तर हा एक तयार केला ABC हा पहिला त्रिकोण आपण मानूया, आणि दुसरा आहे BDC हा दुसरा त्रिकोण. आता या दोन्ही त्रिकोणामध्ये पायापाला BC येतो, ABC चा पण पाया काय आहे BC आणि BDC चा पण पाया काय आहे BC, म्हणजे पाया दोन्ही त्रिकोणाचा समान आहे, म्हणजे हिची लांबी समान आहे, पायाची लांबी समान आहे. तसंच हा समांतर समलंब चौकोन जर असेल तर AD समांतर DC असते, AD समांतर BC, म्हणजे ह्या दोन रेषा समांतर आहेत, म्हणजे ह्या पुढे वाढवत गेल्यानंतर त्या एकमेकाला छेदत नाही. याचा अर्थ ते यांच्यामध्ये जे लंब अंतर असते, यांच्यामध्ये जे लंब अंतर किंवा दोन समांतर रेषेमध्ये लंब अंतर नेहमी समान असते. म्हणजे आपल्या घरामध्ये जर आपण हॉलच्या जर दोन भिंती समर्थन बघितल्या तर त्याच्यामध्ये जे अंतर असते ते काय असते, समांतर समान असते. म्हणून ह्या दोन्ही त्रिकोणाची उंची काय होणार आहे, समान होणार आहे. याच्यात तुमच्या लक्षात आहे की ABC आणि DBC या दोन्ही त्रिकोणाचा पाया पण समान आहे, म्हणजे B1 बरोबर B2 आहे आणि याची उंची सुद्धा समान आहे, म्हणजे काय आहे H1 बरोबर H2. मग तुम्ही त्रिकोणा क्षेत्रफळाच्या क्षेत्रात जर किमती ठेवल्या जर समान पाया समान उंची असेल तर त्या एकमेकाला जाणार आहेत आणि त्या दोन्ही त्रिकोणाचे क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे काय होणार आहे, क्षेत्रफळ नेहमी समान आहे. याच्यामध्ये असं लक्षात येईल, जर दिलेल्या दोन त्रिकोणाचा पाया पण समान असेल, उंची पण समान असेल, तर त्या दोन्ही त्रिकोणाची क्षेत्रफळे समान असतात, म्हणजे B1 बरोबर B2 असेल आणि H1 बरोबर H2 तर A1 बरोबर काय असते A2 किंवा A1 / A2 हे गुणोत्तर एकास एक असते, हे गुणोत्तर काय असते एकास एक. लक्षात आलं, ठीक आहे, थांबूया.